सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. जसं की मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं की कोल्हापूर जिल्हा पोलीस दलातर्फे एक व्हिडिओ पब्लिश करण्यात आलेला होता, जे कोल्हापूर दलाचे पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित साहेब जे आहेत आमच्या कोल्हापूरचे, मी पण कोल्हापूरचंच आहे. सो आमच्या कोल्हापूरचं जे पोलीस अधीक्षक आहेत महेंद्र पंडित, सो यांनी एक व्हिडिओमार्फत एका न्यूजमार्फत आमच्या इथल्या लोकलच्या एक व्हिडिओ पब्लिश केलेला आहे. त्यांनी जी इन्फॉर्मेशन दिलेली आहे ती आपल्याला आता बघायचं आहे. सो त्यांचं जे म्हणणं आहे ते खूप महत्त्वाचं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. पण जसं आम्ही बोललो किंवा मी एक गेले 14 वर्ष झालं पोलीस भरतीसाठी मुलांना तयारी करून त्यांना अगदी लवकरात लवकर त्यांच्या यशापर्यंत पोहोचवण्याचं काम मी गेले 14 वर्ष करतोय, याच पद्धतीने माझंसुद्धा मत मी आधी सांगितलेलं आहे. पण जिल्हा पोलीस काय म्हणतं हे पहिला बघूयात. जे जिल्ह्याचे पोलीसचे मेन अधीक्षक आहेत ते काय म्हणतात हे बघायचं आहे. तो जो व्हिडिओ आहे तो यानंतर पब्लिश होईल आणि त्याच्यानंतर माझं मत जे आहे ते पब्लिश होणार आहे. सो कोल्हापूर पोलीस दलातर्फे काय होणार आहे एकंदरीत किंवा त्याची जी इन्फॉर्मेशन कशा पद्धतीनं आहे ती आता मी तुम्हाला इथून पुढे ऐकणार आहे. सो चॅनलवर जर नवीन असाल तर एकंदरीत ह्या महत्त्वाच्या गोष्टीसाठी सर्वांनी आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, कारण की महाराष्ट्रातल्या होऊ घातलेल्या पोलीस भरतीबद्दल योग्य ते मार्गदर्शन आपलं सुरू आहे. आपल्या ज्या पाठीमागं ज्या शक्यता दर्शवलेल्या होत्या त्या सगळ्याच्या सगळ्या खरं ठरल्या तेवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे या व्हिडिओला लाईक करायचं आहे, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. आता यानंतरचा जो व्हिडिओ असेल ते माननीय अधीक्षक जे आहेत कोल्हापूर यांचं काय मत आहे ते पहिला बघूयात आणि त्यानंतर आपण त्याच्यावरती विश्लेषण देणार आहोत याची नोंद घ्यायची आहे. सो याच्यानंतर त्यांचा व्हिडिओ आपण सुरुवात करूयात. व्हिडिओ पूर्णपणे पहा. कोल्हापूर जिल्ह्यातील पोलीस भरती प्रक्रिया 19 जून पासून सुरू होणार आहे. यासाठी जिल्ह्यातील 154 अंमलदार आणि चालक पदासाठी 12,000 उमेदवारांनी अर्ज दाखल केलेत. पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर 9 दिवस ही प्रक्रिया सुरू राहणार असून ही भरती पूर्णपणे पारदर्शक पद्धतीने होणार आहे. उमेदवारांनी कोणत्याही अमिषाला बळी पडू नये असं आवाहन पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी केलंय. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पोलीस शिपाई आणि पोलीस शिपाई चालक असे 154 पदांसाठी दिनांक 19 जून पासून ही भरती प्रक्रिया सुरू होईल. सुरुवातीला जे ग्राउंडचे इव्हेंट आहेत मैदानी चाचणी ती पार पडेल. 19 तारखेपासून ते 27 तारखेपर्यंत अशी चाचणी घेण्याचं नियोजन आहे. यावर्षी 154 जागांसाठी साधारण 12,000 उमेदवारांनी अर्ज कोल्हापूर जिल्हा पोलीस भरतीसाठी केलेले आहेत. दर दिवशी 1,400 उमेदवार अशी 9 दिवसांमध्ये संपूर्ण भरती प्रक्रिया राबवण्याचं नियोजन जिल्हा पोलीस दलातर्फे करण्यात आलेलं आहे. संपूर्ण भरती प्रक्रियेमध्ये फेस रेकॉग्निशन कॅमेरे बायोमेट्रिक सिस्टीमद्वारे उमेदवारांना प्रवेश दिला जाईल. त्या व्यतिरिक्त ज्या मैदानी चाचण्या आहेत त्या ठिकाणी कॅमेरा समोरच ही सदर मैदानी चाचणी घेण्यात येईल. त्याचबरोबर 1600 मीटर 800 मीटर आणि 100 मीटर या इव्हेंटसाठी RFID टॅगचा वापर पोलीस दलातर्फे करण्यात येणार आहे, जेणेकरून प्रत्येक उमेदवाराची मैदानी चाचणीची अचूक वेळ ही नोंदवली जाईल आणि त्याच्यामध्ये कुठलीही अडचण उमेदवाराला निर्माण होणार नाही. या माध्यमातून मी सर्व उमेदवारांना देखील आवाहन करतो की जिल्हा पोलीस दलातर्फे राबविण्यात येणारी पोलीस भरती प्रक्रिया ही अत्यंत पारदर्शक आहे. भरतीविषयी जर आपल्याला कोणी काही आमिष दाखवत असेल किंवा चुकीच्या गोष्टी सांगत असेल तर आपण तात्काळ नजीकचं पोलीस स्टेशन किंवा पोलीस नियंत्रण कक्ष किंवा पोलीस अधीक्षक कार्यालय यांच्याशी संपर्क करावा व कुठल्याही आमिषाला उमेदवारांनी बळी पडू नये. मेरिटनुसारच उमेदवाराच्या भरती प्रक्रिये पूर्णपणे पार पडेल. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही एकंदरीत व्हिडिओ बघितलाच असेल, त्यांचं मत काय तुम्हाला सांगितलं असेल, तुम्हाला कळून आलं असेल की त्यांचं मत आहे की 19 तारखेला आमची पोलीस भरती आम्ही सुरू करणार आहे, जे की टोटल 154 पदासाठी ही भरती होणार आहे, ज्याच्यामध्ये पोलीस शिपाई आणि पोलीस चालक या दोन्ही घटकाचा समावेश आहे. आणि एकंदरीत 154 पदासाठी 12,000 उमेदवार हे जे काही फिजिकल आहे ती देणार आहे. आणि जर तुम्ही बघायला गेलं तर एका पदासाठी 77 विद्यार्थी म्हणजे 78 विद्यार्थी एका पदासाठी ही परीक्षा फिजिकल द्यायला येणार आहे, तेवढं लक्षात ठेवायचं. म्हणजे फिजिकलमधनं एकाच 10 मुलं सिलेक्टेड होतील, म्हणजे त्यातली 10 मुलं जर घेतली 78 तर 68 मुलं ही फिजिकलमधून बाहेर पडतील. आणि त्यानंतर लेखीसाठी 10 मुलातला 1 मुलगा घेतला जाईल आणि त्या 10तली परत 9 मुलं ही डिस्क्वालिफाय केली जातील. ही झाली इन्फॉर्मेशन. त्यांनी जे सांगितलं एकंदरीत आमिषाला बळी पडू नका, हे करू नका, ते करू, ते सगळेच अधीक्षक सांगत असतात, सगळ्या गोष्टी समोर आहेत. सो पोलीस भरती पारदर्शक होण्यासाठी त्यांचे प्रयत्न आहेत, ते करतच असतात, कारण त्यांना तो अधिकार आहे, कारण की ते त्या पदावरती रुजू आहेत.
त्याच पद्धतीनं एकंदरीत भरतीचं जर तुम्ही बघितला, कोल्हापूरची भरती ही दिनांक 19 पासून ते पुढं 7 ते 9 दिवसांमध्ये संपवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. एकंदरीत पर डेला त्यांनी 1400 पोरं संपवण्याचा जे काही आता निश्चय केलाय तो कशा पद्धतीने होतोय याच्यावरती लक्ष राहील. किंबहुना महाराष्ट्रातील भरती 19 तारखेला सुरू होणार का याच्याकडे पूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून आहे. मध्येच रायगड जिल्ह्यानं 21 तारीख दिल्यामुळं परत खळबळजनक वातावरण महाराष्ट्रातल्या पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचं झालेलं आहे. त्यामुळे एकंदरीत ह्याच्यावरती जसं कार्यपद्धतीचा जे आर त्यांनी पब्लिश केला त्या पद्धतीनं बाकी जिल्हे त्यांचं आदेश पाळतात का याकडे लक्ष मात्र संपूर्ण महाराष्ट्राचं लागणार एवढं लक्षात ठेवायचं. सो पोलीस भरती करत असणाऱ्या विद्यार्थ्यांना सूचना आहे, एकंदरीत जे काही आता माननीय अधीक्षक यांनी सांगितलेलं आहे त्याच पद्धतीनं सगळ्या जिल्ह्याचं सुद्धा असंच पद्धतीनं असणार आहे. पण जे काही सिनियर पर्सन असतील जिल्ह्याचे, जे पोलीस अधीक्षक असतील किंवा त्याच्यापेक्षा पण कमी सिनियर असतील, जे पोलीस भरतीचे मेन असतील, त्यांचेसुद्धा हात हे सरकारने बांधलेले असतात लक्षात ठेवा. त्यांना सरकारचा आदेश हे पाळावे लागतात. गृहमंत्री कोण आहेत हे तुम्हाला माहिती आहे, त्या पद्धतीने त्यांचे आदेश पूर्ण महाराष्ट्रातल्या सर्व घटकांना पोलीस भरती करणाऱ्या हे पाळावेच लागतात. आणि तुम्हाला एकंदरीत मी सांगितलं की पोलीस भरती एक राजकारण मी सिरीज चालू केलेली आहे, ते कशा पद्धतीने चालू आहे आणि त्याची पोलकोल मी काल केलेली होती. कालचा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी बघितला असाल असं मला वाटतं. सो कुणी बघायला नसेल तर त्यांनी परत एकदा बघून घ्या की पोलीस भरती मागे राजकारण कशा पद्धतीनं होत आहे. तुम्हाला एकंदरीत त्यामध्ये कळून येईल की बाबांनो अशा पद्धतीनं होत आहे, कारण की ह्या सिनियर अधिकाऱ्यांना सुद्धा माहिती आहे. मी काही जिल्ह्यांचे सिनियर अधिकाऱ्यांसोबत माझं बोलणं झालं, त्यातले काही वरिष्ठ कनिष्ठ लोकांसोबत सुद्धा बोलणं झालं, त्यानंतर ते म्हणतात सर अशा पद्धतीनं केलं तर ह्या मुलांचे एवढे हाल होतील की आम्ही सुद्धा विचार करू शकत नाही आणि आम्हाला सुद्धा वाटत नाही की बाबा ह्या मुलांचा असं हाल व्हायला पाहिजे. सो एकंदरीत एक वेगळा विषय आहे टोटली. पोलीस भरती मात्र ही राजकारणामध्ये अडकलेली आहे, राजकारणी लोक याच्यामध्ये हस्तक्षेप करत आहेत एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं एकंदरीत या भरतीच्या मागे कशा पद्धतीनं पुढच्या सगळ्या गोष्टी होत राहतील ह्या सगळा विषय वेगळा आहे. पण आता निसर्गच यांना धडा शिकवला असं मला वाटतंय, कारण की थोड्याफार दिवसामध्ये पोलीस भरतीसाठी जे काही हवामानाचा विषय मुंबई पोलीससाठी सुद्धा सिनियर अधिकाऱ्यांनी एका बैठकीत सांगितलेलं होतं की तुम्ही पोलीस भरती सुरू करा, पण एकंदरीत अर्जांची संख्या मी पण आधी बोललेलो होतो 17 तारखेला 17 मेला ते सुद्धा महत्त्वाचं होतं. त्यानंतर ज्या काही हवामानाचा अंदाज घेऊनच त्यांना पोलीस भरती सुरू करायला सांगितलेली होती त्याच पद्धतीनं लोहमार्गाचं त्यांनी पोलीस भरती सुरू करण्याचा प्रयत्न हा केलेला आहे, कारण की तिथं अर्जांची संख्या कमी आहे आणि हवामानाचा विषय झिरो आहे एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे जे काही पुढच्या गोष्टी होत राहतील त्या हवामानांना व्यवस्थित शिकवेल. उद्या तारीख 13 आहे, त्यामुळे उद्या कोर्टाकडे लक्ष लागणार किंवा कोर्टाचा निकालकडे लक्ष लागणार एवढं लक्षात ठेवायचं. पण बघूयात कशा पद्धतीनं सर्व घटना होतात. एकंदरीत कोल्हापूरचा विषय तुम्हाला कळला असेल, कसबा बावडा इथं जे काही ग्राउंड आहे तिथं त्यांनी पोलीस भरती घेण्याचा निर्णय घेतलेला आहे, त्या पद्धतीनं बाकी सगळ्या घटना ह्या तिथं घडत राहतील. पण येणाऱ्या काही दिवसांमध्ये 13 तारखेपासून ते 18 तारखेपर्यंत एखादी खळबळजनक घटना होणार आहे असं मी अगोदर 5-7 दिवसापूर्वी सांगितलेलं आहे. आणि सगळ्यांनी वेट आणि वॉचची भूमिका घ्यायची आहे, एकंदरीत तुम्हाला दिसून येईल की बाबा कशा पद्धतीनं काय होत आहे. कारण आपण जे बोलतोय त्याला लय मोठे धागेदोरे असतात, ते झाल्याशिवाय मी बोलत नाही आणि 100% ह्या गोष्टी होत राहतील एवढं लक्षात ठेवायचं. सो चॅनलवर जर नवीन असाल तर ह्या घटकासाठी या महत्त्वाच्या जे काही तुमच्यासाठी सगळी इन्फॉर्मेशन अगदी फ्रीमध्ये आणि लवकर दिली जाते यासाठी आत्ताच सबस्क्राईब करायचं आहे. त्यासोबत या व्हिडिओलासुद्धा लाईक करायला विसरायचं नाही आहे. मी तुमच्या सर्वांना मी शुभेच्छा देतोय. ग्राउंड कधीही पण होऊ दे, पण तुमची तयारी ही पाहिजेच पाहिजे, कारण की सरकारचं धोरण आहे कशा पद्धतीनं हे तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. राजकारणाचं धोरण कशा पद्धतीनं आहे, जे पुढे काही विधानसभा इलेक्शन होणार आहे त्याचाच एक हा प्रयत्न जोरात सुरू आहे एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं मुलांना कितीही त्रास होऊ दे, किती पण काही पण होऊ दे, पण ही पोलीस भरती लवकरात लवकर पार पाडायचा विषय त्यांनी घेतलेला आहे हातात एवढं लक्षात ठेवायचं. सो बघूयात कशा पद्धतीनं सगळे घटक होतात. स्टे ट्यून, सगळ्यांनी जोडून राहा, जेवढं काय होईल तुमच्यापर्यंत लवकर लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न लवकरात लवकर करत आहोत. यासाठी मात्र या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, मी तर थांबतोय, धन्यवाद.